साठी माळी साहेब ना नाही दुसरी अच्छा पाटील पाटील साहेब आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आम्हाला कोयना धरणावरती देखील जाता आलं, त्याबद्दल देखील आपले आभार व्यक्त करतो. पुन्हा आम्ही आमच्यातीलच या ठिकाणी जे काही आम्हाला करता येईल ते करू. जसं जसं आपल्याला काही वाटलं की या गोष्टी कमी, आमचे नंबर आपल्याकडे आहेत, आपण आम्हाला संपर्क साधू शकता. 100% त्याच दिवशी नाही पण 2-4 दिवसात आम्ही ती मदत या ठिकाणी पोहोचवण्याची व्यवस्था करू. जी आपत्ती या ठिकाणी झालेली आहे ती निश्चितच वाईट आहे, पण प्रकृतीच्या पुढं कोणीच जाऊ शकत नाही. पण आज आपल्याला ही प्रकृती सांभाळून लोक परत कसे उभे राहतील यासाठी तुम्ही जो सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि त्यात आम्ही खारीचा हातभार लावलेला आहे, त्याबद्दल आम्हाला आपण जी संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद सर.